नमस्कार, मी भरत केसरकर. कोकण 7 लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आज आपण अशा एका व्यक्तीशी चर्चा करणार आहोत की ज्याने आपल्या जीवनामध्ये अनेक हालअपेष्टा सोसत स्वतःला घडवलं. विशेषतः तळ कोकणामधले असे कितीतरी जे राजकीय लोक आहेत, जे बिल्डर आहेत, जे हालअपेष्टा सोसत मुंबईला गेले आणि त्यांनी स्वतःचा व्यवसाय डेव्हलप करत मोठे झालेले आहेत. वैभववाडीतील सुनील सदानंद नारकर आहेत. यांचा 32वा वाढदिवस 11 एप्रिलला साजरा होतोय. त्यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत सुनील नारकर आहे. सुनीलजी, खूप खूप स्वागत कोकण 7 लाईव्हमध्ये. तर तुमचा वाढदिवस आज साजरा होत असताना तुम्हाला पहिल्यांदा कोकण 7 लाईव्हच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचं जीवन हे अतिशय खडतर जीवन आहे आणि 32वा वाढदिवस तुम्ही आज साजरा करता. एक मुंबईतील डोंबिवलीतील प्रसिद्ध बिल्डर म्हणून तुमची ख्याती आहे. हे सगळं बघत असताना तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आज इथपर्यंत पोचलात. तुमचं संपूर्ण जीवन कसं होतं याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला माझा प्रश्न, तुम्ही पहिल्यांदा तुमचं जे जीवन सुरू झालं, बालपण कसं बालपण होतं आणि ते प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण कसं सुरू झालेलं होतं, काय सांगाल? प्राथमिक शाळेत असताना परिस्थिती आमची अशी होती की शाळेची 10 रुपये जी फी असायची ती फी भरण्याची सुद्धा आमची ऐपत नव्हती. त्यावेळी वडील माझे 75 पैसे एक काठी तोडल्यानंतर भेटायची. बांबूची जी काठी असते ती 75 पैशांनी तोडायची. त्यावेळी वडील काम करत असताना वडिलांच्या डोक्यावरती पूर्ण कुटुंबाचं ओझं होतं आणि वडील माझे खूप गरिबीतून त्यांनी दिवस काढले होते. त्यामुळे शिक्षणाचं म्हणाल तर खूप खडतर माझा प्रवास होता. परंतु वडिलांची इच्छा होती की मुलगा आपला शिकावा, त्यामुळे ते मला शेती करून शिकवत होते. कुटुंबातले सगळ्यात मोठे तुम्ही. 11 एप्रिल 1991ला तुमचा जन्म झाला. अतिशय गरीब कुटुंब. तुमचा भाऊ 2 नंबरचा होता अजिंक्य आणि बहीण दीपाली. सगळ्यात मोठ्या आणि तुम्ही सगळ्यात लाडके होता. जे प्राथमिक शिक्षण तुमचं झालं होतं वैभववाडीमध्ये, त्यातले गरिबीतले काही दिवस आठवतात काय, जे तुम्ही शाळेमध्ये जातानाचे? नक्की सर, आठवतात. ज्यावेळी मी शाळा शिकत असताना एक संगणकाचा कोर्स असायचा आणि त्याची फी त्यावेळी 100 रुपये होती. त्यावेळी ती फी भरायला माझ्या वडिलांकडे पैसे नव्हते. म्हणून त्यावेळी मी खरंच, मला ज्याने त्यावेळी जी मदत केली त्या 2 व्यक्तींचं नाव सांगतो. पण त्याआधी तुम्हाला सांगतो की आम्ही शेती करत होतो. शेती करत असताना शाळेतून ते फी भरणं शक्य नव्हतं. म्हणून त्याही वडिलांसोबत मी शेतीमध्ये जे जोत धरलं जातं बैलांचं ते मी धरत होतो. त्यावेळी बरेचसे लोक होते, परंतु कुणी मला त्यावेळी सांगितलं नाही की तुम्ही शेती न करता शाळेत जा म्हणून. परंतु त्यावेळी मी अवश्य 2 नावं घेऊ इच्छितो. एक म्हणजे आमचे काकाच म्हणावे लागतील, सदाशिव नारकर, आणि दुसरे म्हणजे आमचे महेश मोरे यांची आई. त्यांनी मला जी काही मदत केली त्यामुळे माझं पुढचं शिक्षण ॲक्च्युली झालं. आणि माझ्या जीवनामध्ये शिक्षण घेण्यासाठी बऱ्याच अडचणी आल्या, परंतु अशावेळी माझे काका शरद नारकर माझ्या पाठीशी उभे राहिले आणि त्यांनी शिक्षणासाठी खूप मोठी मदत केली. 1ली ते 7वीचं शिक्षण वैभववाडीसारख्या ग्रामीण भागामध्ये तुमचं झालं. खरं तर वैभववाडी हा एक मागासलेला जिल्हा म्हणून त्यावेळी त्याची प्रचिती होती. 91मधला तुमचा जन्म. माध्यमिक शाळेमध्ये तेव्हा तुम्ही 8वीला शिक्षण घेतलं. कुठे शिक्षण झालं आणि ते शिक्षण घेत असताना सुरुवातीपासून तुम्ही या शिक्षणाकडे आवडीने बघत होता की घरकाम करून शिक्षण करत होता? काय स्थिती होती तेव्हा? सर, शिक्षणाची आवड मला खूप होती आणि शिक्षणाची आवड असताना जीवन माझं ॲक्च्युली खूप खडतर प्रवास होता. आई वडील माझे दोघेही शेतकरी आणि कोकणात ते तळ कोकणातले शेतकरी म्हणजे तुम्हाला माहिती आहे फक्त भात शेतीची शेती. आणि त्यावेळी वडिलांकडे खत घेण्यासाठी सुद्धा पैसे नसायचे, त्यामुळे बिना खताची आम्ही शेती करायचो. त्यावेळी शिक्षण घेत असताना माझ्या आईने मला एक भाकरी जी असायची त्यातली पूर्ण एक भाकरी मला द्यायची आणि ती कधी कधी उपाशी राहायची. असे दिवस माझ्या आईने काढले.
त्यामुळे शिक्षणाचं बोलायला तर सर मला खूपच आवड होती आणि ते घेत असताना मी खूप कठीण परिस्थितीतून शिक्षण ते घेत आलेलो. 10वी 2006 झाला. खरं तर सिंधुदुर्ग जिल्हा कुठेतरी डेव्हलपमेंटच्या दिशेने त्यावेळी जात होता. 10वीचं जे वर्ष होतं त्यावेळी वाटलेलं की 10वी करून तुम्ही 12वी कराल, की काय समस्या आल्या 10वीपर्यंत शिक्षण घेताना? सर 10वीपर्यंत माझं जे शिक्षण आहे ते भुईबावड्यासारख्या ग्रामीण ठिकाणी झालेलं आहे. परंतु समस्या कसं असायचं की फी कमी असायची, परंतु ते वही पुस्तकं ह्यांचा जो काही भार होता तो वडिलांकडून जमत नव्हता. अशावेळी माझे काका, ज्यांना आम्ही आबा बोलतो, राजाराम नारकर, यांनी मला खूप मदत केली. त्याचप्रमाणे दुसरे काका माझे विठ्ठल नारकर यांनीसुद्धा मदत केली पुस्तकं घेण्यासाठी, पुढील शिक्षणाची फी भरण्यासाठी. त्यामुळे मला शिक्षणाची खूप आवड होती आणि माझ्या ग्रामदेवतेला आणि कुलदेवतेला माहीत होतं की हा मुलगा शिकेल आणि काहीतरी करेल, म्हणून त्यांनी तुमच्यासारखे, माझ्या काकांसारखे लोक माझ्या जीवनात आणली आणि मला त्यांनी पुढे शिक्षणासाठी मदत केली. त्यामुळे वेळोवेळी प्राथमिक शिक्षण असू दे किंवा माध्यमिक शिक्षण असू दे, ज्या ज्यावेळी मला गरज लागली त्या त्यावेळी मला अशी माणसं भेटली. त्यामुळे या अशा माणसांचे आभार या ठिकाणी मी नक्कीच मानतो. सुनीलजी, महत्त्वाचा प्रश्न आहे, तर हे शिक्षण पूर्ण करा. आज तुमच्याकडे गाडी आहे, बंगला आहे, विमानाने प्रवास करू शकता, प्रख्यात तुम्ही बिल्डर आहात, तुमची मुलं पण चांगल्या शाळेमध्ये शिकत आहेत, म्हणजे एक हाय क्लास सोसायटी तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही राहताय, जगताय. परंतु त्यावेळी जे शिक्षण तुम्ही घेत होता, मग ते माध्यमिकपर्यंत शिक्षण असो किंवा पुढचं, त्यावेळी काही घटना आठवतात का? मग उपाशीपोटी घ्यावं लागणारं शिक्षण, मित्राने केलेली मदत, शिक्षकांनी दिलेले फटके, आणि ह्या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला आठवतात का? काय सांगाल या संदर्भात? नक्कीच सर, मला या गोष्टी सगळ्या आठवतात. कारण एक दिवस सर असा होता की आमच्या घरात काहीच नव्हतं, जेवणाची मुसीबत होती. अशावेळी माझा लहानपणापासूनचा मित्र, जो अजूनही माझी एकमेकांना आमची साथ असे, असा नरेंद्र सुतार म्हणजे बंड्या, त्याचे वडील शिक्षक होते. त्यामुळे त्याच्याकडे वडील त्याला एक 2-5 रुपये दर दिवशी द्यायचे आणि जे काही पैसे देतील त्यातले जो काही खायला तो खाऊ घ्यायचा, तो अर्धा आम्ही करून खायचो. आणि ज्यावेळी खरंच माझी खाण्याची मुसीबत असायची त्यावेळी नरेंद्र सुतार त्याचा टिफिन मला शेअर करायचा. आणि शिक्षकांबद्दल सांगायचं झालं तर सर, दीक्षित सर आणि कदम सर यांचे उपकार मी आयुष्यात कधी विसरू शकत नाही. त्याचप्रमाणे लकडे सर, आमची सहल राधानगरीला जात होती. त्यावेळी माझ्याकडे पैसे नव्हते, परंतु सहलीला कोण जाणार म्हणून सांगितल्यानंतर माझा हात पहिला वर होता. त्यामुळे पैसे नसले म्हणून मी एकटाच विद्यार्थी पाठी होतो. परंतु अशावेळी शिक्षकांनी कोणताही विचार न करता माझी फी भरली सहलीची आणि मला त्यावेळी ते सहलीला घेऊन गेले. त्यामुळे तेव्हाचा जर मला सर तो दिवस आठवला की खूप भरून येतं. कारण आज आपण राधानगरी असू देत किंवा इतर जिल्हे असू देत किंवा राज्य असू देत किंवा आपण देशाच्या बाहेर असू देत, आज उद्या जायचं ठरवलं तर आपण निघू शकतो, आज जायचं ठरवलं तरी आपण निघू शकतो. त्यामुळे ते दिवस मी माझ्या आयुष्यातले कधीच विसरू शकत नाही. साधं दप्तर, त्यामध्ये पुस्तकं, त्यामध्ये वया, वर्गामध्ये बसलेला सुनील कसा होता? 10वीमध्ये तुम्ही खूप स्ट्रगल केलं, किती टक्के मार्क मिळाले, आणि तो निकाल ज्या दिवशी लागला, त्या दिवशी मी पास झालात, ते क्षण कसं होतं? तो क्षण आठवतो का? सर नक्कीच आठवतोय. सर मला 10वी मी शिकत असताना मला खूप मार्कांची अपेक्षा होती, पण तेवढे मार्क्स पडणं पण घरच्यांना अपेक्षा होती. परंतु त्याच वर्षी माझा मराठीचा पहिला पेपर होता. त्याच दिवशी माझी आजी वारली आणि जिच्यावर माझं आणि तिचं माझ्यावर खूप प्रेम होतं. तर मी खरं तर सर पेपरला जात नव्हतो, परंतु सरांच्या आणि घरच्यांच्या आग्रहासह मी पेपरला गेलो. त्यामुळे मला सर थोडे कमी मार्क्स पडले. मला 62.40 62.40 मार्क्स त्यावेळी मला पडले. काय आवडायचं? कुठच्या इंग्रजी आवडता होता, गणित, की या सगळ्यांचा जेव्हा परिपाकून रिझल्ट जेव्हा लागला, घरची परिस्थिती फार हालाकीची होती, आईला निकाल सांगितल्यानंतर आईने पैसे दिले का, पेढा घेऊन ये आणि मला भरव, तो काही क्षण आठवतो का? कारण पहिले घरातले असं माणूस तुम्ही की 10वी पास झालेला होता, काय सांगाल? सर मला तो क्षण नक्कीच खूप आठवतो. ज्या दिवशी माझा रिझल्ट लागला त्या दिवशी पेढं मला भरवणे किंवा स्वीट कोणतं भरवणे आमच्या ऐपतीच्या पलीकडचं होतं.
त्यामुळे घरात असलेली थोडीशी साखर आईने मला भरवली आणि घट्ट मिठी मारून आई माझी त्यावेळी रडली की मुलगा माझा पास झाला आणि फर्स्ट क्लासने पास झालो. घरच्यांना माहीत होतं की मला 80च्या वरती मार्क्स भेटणार, परंतु माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे मला काहीच त्यावेळी सुचत नव्हतं. बाकी परिस्थिती अशी होती की साखर मिळणंसुद्धा मुश्किल होतं, परंतु त्या दिवशी डब्यात साखरेची थोडी साखर होती आणि आईने ते खूप आनंदाने साखर मला भरवली. आज ते दिवस आठवले की मन माझं भरून येतं सर. आज मग 10वी-12वीचे रिझल्ट लागल्यावर मुंबईमध्ये असता तेव्हा त्या मुलांचं कौतुक करता जुने दिवस आठवल्यावर? नक्कीच सर. मी आज प्रत्येक ज्या ज्या सभेला जातो, ज्या ज्या कार्यक्रमाला जातो, तिथे मी सगळ्यांना आव्हान करतो की ज्या मुलांचं शिक्षण पैशामुळे वंचित राहत असेल त्यांनी माझ्याशी संपर्क करा. त्यांचं पूर्ण शिक्षण मी त्या ठिकाणी पूर्ण करायला तयार आहे. सुनील, महत्त्वाचा प्रश्न, 2008मध्ये जेव्हा तुम्ही 12वी झाला, म्हणजे 2006मध्ये 10वी पास झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा 11वीला ॲडमिशन घ्यायचं होतं, कुठच्या शाखेकडे तुम्ही गेला आणि 12वी नंतर काय करण्याची इच्छा होती ती परिपूर्ण झाली का? सर, मला मुळात शिक्षणामध्ये आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स हे 11वी नंतर आपण घेतो, 10वी नंतर. परंतु माझ्या गावामध्ये फक्त आर्ट्स फॅकल्टीची सोय होती आणि पुढे जाऊन मला DED करून शिक्षक बनण्याची इच्छा होती आणि माझ्या वडिलांची सुद्धा खूप इच्छा होती. तर त्यावेळी गावातच आर्ट्स कॉलेज असल्यामुळे मी गावच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि 12वी मी पास झालो. आणि 12वी पास झाल्यानंतर थोडे मार्क्स कमी भेटल्यामुळे माझं DEDचं ॲडमिशन फ्रीमध्ये झालं नाही. त्याही वडिलांनी बऱ्याच जणांकडे पैसे मागितले, बऱ्याच कॉलेजचे उंबरे घासले, परंतु त्यावेळी माझं ॲडमिशन झालं नाही. त्यामुळे 12वी नंतर मी सरळ मुंबईला गेलो. 2008मध्ये चुलत आजोबाकडून 130 रुपयामध्ये तुम्ही घेतलेत उसने मुंबईला गेलात. खरं तर फार हालाकीचे दिवस, गरिबीमध्ये शिक्षण घेतलेलं होतं. तो क्षण कसा होता आणि ती जी मदत दिलेली होती त्या काकांना आता कसे धन्यवाद देताय तुम्ही? सर, ज्या आजोबांनी मला 130 रुपये घेऊन मुंबईला पाठवलं, त्यांचे उपकार मी आयुष्यभर कधीच विसरू शकत नाही आणि फेडूसुद्धा शकत नाही. कारण सर, ज्यावेळी माझ्याकडे काहीच पैसे नव्हते त्यावेळी त्यांनी मला 130 रुपये दिले आणि मला मुंबईला पाठवलं. सर, त्यावेळी कोकण कन्या ट्रेनने मी मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर माझे काका राजाराम नारकर आणि काकू माझी सत्यवती नारकर, माझा भाऊ रमाकांत नारकर, शशिकांत नारकर आणि प्रकाश नारकर, हे माझ्या 3 काकांची मुलं. त्यांनी मला खूप सख्या भावासारखी वागणूक दिली. माझ्या काकूने मला कधी आपला पुतण्या म्हणून कधी वागणूक नाही दिली. माझ्या काकांनीसुद्धा मला पुतण्या म्हणून कधी वागणूक नाही दिली. आपलाच मुलगा म्हणून सामावून घेतलं. परंतु आमचं अख्खं कुटुंब निर्व्यसनी असल्यामुळे त्यांनी मला एकच शिकवण दिली की कमवा, शिका, कमवा आणि स्वतः मोठे व्हा. त्यामुळे माझे कोणते वाईट लाड त्यांनी पुरवले नाहीत. त्यांनी मला ज्यावेळी मी नोकरी लागली त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की तू नोकरी करत असताना सुद्धा शिक. त्यामुळे पुन्हा मी माझं नोकरी करत असताना शिक्षण चालू ठेवलं आणि मी 2011ला ग्रॅज्युएट झालो. तुम्ही गेल्या गेल्या नोकरी केली, बहिस्त शिक्षण घेतलं की काय नेमकं? सर, मी गेल्या जूच्या ऑरस रेस्टॉरंटला भांडी घासायला कामाला राहिलो. तिथून माझ्या जीवनाची खरी सुरुवात झाली. पगार किती होता त्यावेळी? पगार सर मला एक 1800 रुपये पगार होता. त्यावेळी सर वरळी ते लोअर पोलीस स्टेशन चालत जायचो. सांताक्रूज ते जुहूसारख्या ठिकाणी मी चालत जायचो. सकाळी मी तिथून 4 वाजता माझी ड्युटी संपली की पुन्हा मी चालत यायचो. पुन्हा सांताक्रूजवरून लोअरपरेलला यायचो. लोअरपरेलवरून पुन्हा चालत एका दुसऱ्या ऑफिसमध्ये जायचो आणि तिथे पुन्हा काम करायचो. 1800 रुपये पगार. हो सर. पहिला पगार जेव्हा हातामध्ये पडला, क्षण कसा होता आणि कोणाकडे नेऊन दिलेले पैसे? सर, तो पहिला पगार मिळाला तो क्षण माझा खूप आनंदाचा होता आणि खूप कधीच न विसरणारा होता. 1800 रुपये पगार ज्यावेळी मला मिळाला त्यावेळी तो पहिलाच पगार घेऊन मी माझ्या काकांच्या हातात दिला आणि काकांच्या हातात दिल्यानंतर काकांनी माझं कौतुक केलं की माझा पुतण्या आज कामावर गेला होता आणि त्याने माझ्याकडे पूर्ण महिन्याचा पगार आणून दिला.
काकाने ते 1800 रुपये पूर्ण घेऊन त्यातले 100 रुपये मला दिले आणि 1700 रुपये माझ्या वडिलांना गावी बैल घेण्यासाठी पाठवून दिले. त्यामुळे गावची शेती खोळंबलेली होती आणि बैल भेटला म्हणून शेती पुन्हा सुरू झाली. म्हणून माझ्या आईवडिलांचा आनंद आणि मला पहिला पगार भेटला म्हणून माझा आणि माझ्या काकांचा आनंद. त्यामुळे माझी पूर्ण फॅमिली खूप आनंदात होती. तो क्षण मला वेळोवेळी आठवत असतो. 1700 रुपयेमध्ये घरच्यांना केलेली मदत, घेतलेला बैल, नोकरी करत असताना गावाकडची ओढ तुम्हाला सण करायला देत नव्हती. गावाची पण ओढ वाटत होती, गावाकडे जावं, शेती करावं, नोकरी सोडून द्यावी, असं काही चलबिचल झालं का मनामध्ये? नक्कीच. आणि ते काय परिणाम त्याचा झालाय का? नक्कीच सर. त्यावेळी कसं होतं, मी नुकताच मुंबईला गेलो होतो आणि गावी असलेले आपले कोकणातले गणपतीसारखा सण, शिमग्यासारखा सण किंवा गावी आपण जो मिरग बोलतो, मी एका शेतकऱ्याचा मुलगा आणि शेतीची आवड सर नक्कीच असणार. त्यामुळे पाऊस पडला की गावी आम्ही बैल घेऊन शेतात जाणं, नांगरणी करणं हे मला दिवस आठवायचे. त्यामुळे मला असं सारखं सारखं वाटायचं की आपण आता गावाला जायला पाहिजे. परंतु सर परिस्थिती तशी नव्हती, कारण गावी जायला येण्याला खर्च वेगळा, गावी गेल्यानंतर खर्च करणे तो वेगळा, तो परवडणारा नव्हता. म्हणून त्यावेळी मी जाऊ शकत नव्हतो. परंतु न चुकता सर मी गणपती आणि शिमगा हा सण कधी मी आयुष्यात सोडणार नाही आणि सोडणारही नाही. हे सगळं शिक्षण घेत असताना मुंबईत काकांकडे तुम्ही राहत होता, छोटीशी खोली, त्याच्यामध्ये राहायचं, शिक्षण घ्यायचं, पुन्हा नोकरी करायची. यावेळी काही समस्या जाणवल्या किंवा कधी वाटलं की त्या पिरियडमध्ये नको, हा कंटाळा आला, गावी जावं, असं कधी मनामध्ये विचार आला? सर त्यावेळी समस्या अनेक होत्या, कारण गावावरून कधी फोन आला की तो समस्येसाठी असायचाच. पण आई माझी कधी दाखवून द्यायची नाही की आम्हाला इकडे किती त्रास होतोय. पण सर ज्यावेळी मी गावी जायचो त्यावेळी मला समजायचं की गावची हालत माझ्या आईवडिलांची काय आहे. कारण सर जसं मुंबईत माझं घर आमच्या काकांचं छोटं होतं, त्याप्रमाणे गावचं घरसुद्धा माझं 10 बाय 10चं एक निराधार योजनेतून भेटलेलं घर होतं. त्यामुळे त्याची कौलं कुठे फुटलेत, कुठे काही घराची बरेचसे गळती सुरू असायची, अशा अनेक अडचणी असायच्या. त्यामुळे जेवढे पैसे पाठवायचो पगारातले तेवढे घरच्यांना पुरत नव्हते. अशा अनेक समस्या असायच्या सर. पण त्या समस्यावर मात करायची आणि आपल्याला पुढे काहीतरी व्हायचं आहे म्हणून ते ध्येय मनाशी ठेवून पुन्हा नव्याने जीवन जगत असायचो. सुनीलजी, खरं तर प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये टर्निंग पॉईंट असतो. साधारण 2012 मे 2014 तुमचं लग्न झालं, वय 22-23 वर्ष होतं. वहिनींचा प्रवास तुमच्या जीवनामध्ये कसा होता आणि कुठे टर्निंग पॉईंट मिळाला लग्न झाल्यानंतर? सर लग्न झालं माझं 2014ला आणि माझी पत्नी माझ्या आयुष्यात आल्यानंतर मला म्हणजे माझ्या व्यवसायाबद्दल असतील किंवा बाकी सगळ्या गोष्टीतले माझे मार्ग पूर्ण मोकळे होत निघाले. एक सुखकर जीवन जगण्याचा जो मार्ग आहे ती पत्नी माझ्या आयुष्यात आल्यानंतर खरं तर आला. ज्यावेळी माझं लग्न झालं त्या दिवसापासून माझा जीवन प्रवास खूप सर बदलला गेला. कारण सर एक क्षण तुम्हाला सांगतो, माझं लग्न झाल्यानंतर सर माझ्याकडे एकही रुपया नव्हता. त्यावेळी मी खूप लग्न ठरलं आणि माझ्याकडे खूप मोठा प्रसंग आला आणि माझे पैसे त्या ठिकाणी खर्च झाले. परंतु लग्न झाल्यानंतर पूजेच्या दिवशी, ज्या दिवशी पूजा झाली त्या संध्याकाळी बायकोने तिचं आईवडिलांनी घातलेले दागिने मला त्या ठिकाणी दिले आणि सांगितले की पूर्ण लग्नाचं कोणाचं देणं बाकी ते देऊन टाक. त्यामुळे पत्नीची साथ मला आहे ती मी कधीच विसरू शकत नाही. आज माझ्याकडे किती जरी असलं तरी त्यावेळी पत्नीने केलेले माझ्यावरती उपकारच म्हणावे लागतील किंवा तिने दाखवलेला एक विश्वास, त्यामुळे तिला मी कधी विसरू शकत नाही. आणि तिने जी मला साथ दिली तिच्या साथीमुळे हा माझा यशस्वी प्रवास चालू आहे असं मला वाटतं. 2014 नंतर लग्नानंतर पुढच्याच वर्षी 15मध्ये तुम्ही बिल्डर क्षेत्रामध्ये उडी घेतली. कसा प्रवास होता, कशी उडी घेतलेली होती आणि कसं ह्या व्यवसायाकडे तुम्ही आलात, काय नेमकं सांगायला संदर्भ? सर हा व्यवसायात येण्याचं कारण मी ज्या ठिकाणी राहत होतो त्या ठिकाणी बरेचसे मित्र माझे
ह्या व्यवसायामध्ये होते. त्यामुळे एका मित्रामुळे मी एका बिल्डरकडे काम बघण्यासाठी गेलो आणि ते काम बघत असताना मी काम शिकत होतो आणि काम शिकत असताना माझ्याकडे अगोदरच मी एक 2012 ते 14पर्यंत माझ्याकडे चांगले पैसे आले होते. तर ते पैसे कुठेतरी एका ठिकाणी चांगल्या ठिकाणी लावूया म्हणून माझ्या मित्रासोबत मी गेलो आणि ते एका बिल्डिंगसाठी मी ते पैसे त्या ठिकाणी लावले. आणि मग पहिली बिल्डिंग आम्ही पार्टनरशिपमध्ये केली. त्या ठिकाणी 10% माझा शेअर होता. दुसरी बिल्डिंगमध्ये माझा 30% शेअर होता. येणारे पैसे आता खूप पैसे येतात म्हणून उधळत न जाता माझा बिझनेस कसा ग्रो होईल, बिझनेस कसा वाढेल या ठिकाणी माझं लक्ष होतं. माझ्या मनात ध्येय मोठं गाठायचं हे पहिल्यापासूनच असल्यामुळे मी ते पैसे दुसऱ्या ठिकाणी लावत गेलो आणि आज मी एक स्वतःची माझी स्पर्शिका बिल्डर्स अँड कंपनी माझी स्थापन केली. जी स्पर्शिका तुमच्या जीवनात आली 23 मार्च 2015, तिचा सोन्याच्या पावलांचा प्रवेश आणि त्याच्यानंतर तुमचं जीवन बदललं. काय नेमकं स्पर्शिकाने तुमच्या जीवनात भरारी घेण्यास तुम्हाला मदत केली? सांगायचं तर स्पर्शिकाचा जन्म झाला आणि माझं एक खूप मोठं काम जे अडकलं होतं त्याची गुड न्यूज मला त्या दिवशी सकाळी मला 10 वाजता भेटली आणि त्यानंतर माझे ठिकठिकाणी अडकलेले पैसे माझे मोकळे झाले आणि स्पर्शिकाचा ज्यावेळी जन्म झाला त्याच्या 6 महिन्याच्या आतच माझी एक वैयक्तिक स्वतःच्या स्पर्शिका बिल्डर्स अँड कंपनीच्या नावाने एक माझी बिल्डिंग मी चालू केली. त्यामुळे स्पर्शिकाचं माझ्या जीवनात येण्याचा खरंच खूप आनंद मला वाटतो की तिचा जन्म झाला. असं बोलतात की बेटी म्हणजे धनाची पेटी. ते सर खरंच माझ्या जीवनात त्या गोष्टीचा मला अनुभव आला. लक्ष्मीची पावलं घेऊन आली 100%. यानंतर सक्षमी 1 मे 2021 ती पण तुमच्या जीवनात आली आणि फार मोठ्या व्यवसायामध्ये तुम्ही प्रगती केली. काय सांगाल दुसऱ्या मुलीच्या ह्या यशस्वी वाटचालीबद्दल? नक्कीच सर, कारण सांगायचं तर माझं नावसुद्धा ते चर्चेत आलं ते 2020-21 नंतर जास्तच आलं. त्यामागे सक्षमीचा जन्म झाला त्याच्यानंतरसुद्धा मला माझ्या व्यवसायात खूप बरकत आली. माझा व्यवसाय अजून दुप्पट पद्धतीने चालायला लागला. त्या ठिकाणी सक्षमीच्या जन्माने सुद्धा मला जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की धनाची बेटी म्हणजे धनाची पेटी. त्याप्रमाणे सर मला आणि माझ्या घरातल्यांनासुद्धा खूप आज आनंद आहे. काही लोकांना वाटतं की मुलगा असावा मुलगी असावा, परंतु माझ्या घरात कोणताच भेदभाव न करता आज दोन्ही मुली आहेत तरी आम्ही खूप सुखी आणि आनंदी आहोत. सुनीलजी, खरं तर आज ज्या घरामध्ये आपण चहा पिली तुमच्या बघितलं ते घर एक साधंसं घर होतं आणि जेव्हा तुम्ही लॉकडाऊनमध्ये हे भव्यदिव्य घर बंगला बांधला, काय मनामध्ये आनंद तरळत होतं किंवा वडिलांचे काय भावना होत्या, आईच्या काय भावना होत्या? सर कसं आहे, ज्यावेळी तुम्हाला मी सांगितलं की पहिलं आमची 10 बाय 10ची खोली होती गावच्या ठिकाणी सुद्धा, त्याचं एका बंगल्यात रूपांतर झाल्यानंतर माझ्या वडिलांना कुठेतरी त्यावेळी माहीत होतं की माझा मुलगा काहीतरी करेल. म्हणून माझी आजी ज्यावेळी बोलायची की बाबा, माझी आजी वडिलांना सांगायची बाबा 2 खोल्या तरी कर, पण परिस्थिती अभावी ते काहीच करू शकत नव्हते. त्यावेळी त्यांनी आजीला सांगितलं होतं की मी करेन न करेन पण तुझा नातू नक्की करेल. तर ज्या दिवशी गुरुजींनी भूमिपूजन केलं त्यावेळी भटजींना वडिलांनी सांगितलं की मला आता गाराणं घालायचं आहे, की माझ्या आईला सांगायचं आहे की माझं तुझं जे स्वप्न होतं ते मी पूर्ण करू शकत नाही, पण तुझा नातू आज या ठिकाणी स्वप्न पूर्ण करतोय. भूमिपूजनानंतर ज्यावेळी माझं घर पूर्ण झालं आणि घराची ज्यावेळी आपण गणेशपूजन करतो, वास्तुशांती करतो, त्यावेळी माझे आई आणि वडील अक्षरशः आनंद अश्रू त्यांच्या डोळ्यातून मला दिसत होते. त्यांना मी विचारलं तर त्यांनी मला एकच सांगितलं की तुझ्या आजीला दिलेला शब्द आज तू पूर्ण केलास, त्यामुळे बोलण्यासारखं आमच्याकडे काहीच नाही आहे. त्यांचे जे आनंद अश्रू मला दिसत होते, माझं मन खूप भारावून गेलं सर. डोंबिवलीमध्ये एक प्रसिद्ध बिल्डर म्हणून तुमच्यात ख्याती आहे. स्पर्शिका बिल्डर्स नावाने तुम्ही फर्म चालवता. किती प्रोजेक्ट आतापर्यंत तुम्ही पूर्ण केले आणि भविष्यातलं काय ड्रीम प्रोजेक्ट या निमित्ताने काय हाती घेतले आहेत का? सर जवळजवळ 9 प्रोजेक्ट मी माझे वैयक्तिक पूर्ण केले. पार्टनरशिपमधले प्रोजेक्ट जवळजवळ 11 पूर्ण केले आणि भविष्यात माझी खूप मोठी इच्छा आहे, ते ज्यावेळी माझं स्वप्न पूर्ण होईल
त्यावेळी कोकण साधलं मी नक्कीच येऊन सांगेन. सुनीलजी, स्वप्न तुमचं पूर्ण होईलच, परंतु प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये एक टर्निंग पॉईंट असतो. जो टर्निंग पॉईंट त्या माणसाला यशस्वी शिखर पार करण्यामध्ये मदत करतो. काय जीवनातला तुमचा टर्निंग पॉईंट होता, काय सांगाल? सर, मी 2011 साली ग्रॅज्युएट झालो आणि मी एका बँकेत कामाला होतो. परंतु त्यावेळी माझे काका शरद नारकर यांनी संतोष सावंत म्हणून आमच्या करूरचे आहेत, ते गोरेगावला राहायचे, त्यांच्याशी माझी ओळख करून दिली आणि ते माझ्या आयुष्यात आले. त्यांनी मला व्यवसायाकडे का गेलं पाहिजे, व्यवसाय कसा केला पाहिजे ह्याचं त्यांनी मला मार्गदर्शन केलं. नोकरी आणि व्यवसायातला फरक त्यांनी मला जाणवून दिला आणि हा नोकरी आणि व्यवसायामधला फरक जाणवून देत असताना त्यांनी मला एका बिल्डरची ओळख करून दिली आणि त्याला सांगून मला मदत करायला सांगून परत पार्टनर म्हणून मला त्यांनी घ्यायला लावलं. त्यामुळे संतोष सावंत साहेबांनी जी मला मदत केली, त्यांनी जी मला व्यवसायाकडे वळण्यासाठी जी काही मदत केली, जे काही मार्गदर्शन केलं, ते त्यांचं मी आयुष्यात विसरू शकत नाही. संतोष सावंत भेटतात? संतोष सावंत मला आता गेल्या बड्डेला भेटले होते, ते आता या बड्डेला भेटले. मग संतोष सावंत हे तुमच्या व्यवसायातले गुरु म्हणायला हरकत नाहीत का? 100%. सुनीलजी, हे सगळं करत असताना जेव्हा तुम्ही मुंबईला गेला होतात, घराकडची ओढ तुम्हाला सोडत नव्हती, कारण भाऊ अजिंक्य असेल, दीपाली असेल बहीण, ही कुठेतरी इकडे एकटी होती आणि तुमच्यावर ते डिपेंड ऑन होते. अशा वेळी जसा टर्निंग पॉईंट आपण बघितलं, तसं जीवनात असं कधी आलं की बॅकफूटवर, ज्याला मायनस पॉईंट म्हणतो आपण, असं कधी वाटलं का की मुंबईत आता कंटाळा आला, गावी जावी, पुन्हा शेती करावी आणि आपलं जीवन जगावं, असं कधी आलं काय जीवनात, वाटलं काय जेव्हा मुंबईला होता तेव्हा? सर, असं वाटायचं म्हणजे माझ्याकडे माझ्या पूर्ण कुटुंबाची जबाबदारी होती. माझा भाऊ, माझी बहीण, माझे आईवडील, ह्या संपूर्ण एवढ्या कुटुंबाची जबाबदारी असताना मी ते मुंबई सोडून गावी येणं शक्य नव्हतं. ज्यावेळी माझी नोकरी चांगली नव्हती, त्यावेळी मला वाटायचं की आपण गावी जावं, गावी शेती करावं. परंतु रात्री झोपताना परत विचार केला तर तेच विचार डोक्यात यायचे, गावी जाऊन करणार काय? जे वडील करत होते ते मीच करत बसलो तर मी कधीच मोठा होऊ शकत नाही, माझं ध्येय मला गाठता येणार नाही. त्यामुळे ज्या कर्मभूमीत आपण आलो आहे तिथे चांगलं कर्म करून, चांगलं काम करून आपलं ध्येयपूर्ती केली पाहिजे, हे ध्येय माझ्या कायम डोक्यात होतं. तुमच्याशी आज चर्चा करताना अनेक मुद्दे आले, त्यातला महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही जेव्हा शालेय शिक्षण घेत होता किंवा गावी जेव्हा होता 10वी 12वीपर्यंत, वडिलांना शेतीमध्ये तुम्ही मदत करत होता, वडील वयोवृद्ध होते, जीवनामध्ये पैसाठी तुम्हाला झगडावं लागलं. पैशासाठी झगडताना जी केलेली तुम्ही शेती होती, वडिलांना केलेली मदत होती, याच्यातले काही क्षण सांगू शकाल, जो एक पैसा पण जीवनातला अतिशय महत्त्वाचा असतो, हे सांगणारा क्षण काही आठवतो का तुम्हाला? सर, खरं सांगायचं तर माझ्या जीवनातलं म्हणजे मी ज्यावेळी गावी शिक्षण घेत होतो त्यावेळी आम्हाला शिष्यवृत्ती मिळायची हुशार मुलांना. तर त्यावेळी आम्हाला 100 रुपये शिष्यवृत्ती मिळालेली आणि त्या 100 रुपयाची शिष्यवृत्ती आम्हाला 1 जून महिन्याच्या 20 तारीखच्या आसपास मला भेटली. आणि त्यावेळी मी 7वीला असताना ती शिष्यवृत्तीचे पैसे 100 रुपये माझ्या वडिलांकडे आणून दिले आणि त्या दिवशी त्या वडिलांनी ते 100 रुपये घेऊन एक खताचं पोतं आणलं आणि ते शेतीमध्ये यूज केलं. आणि बिन खताची शेती करायचो आणि जी खत असताना शेती केली त्यामध्ये खूप फरक जाणवला, उत्पन्न जास्त भेटलं, भात शेती चांगली झाली. त्यामुळे त्याच्यापेक्षा आनंदाचा क्षण कोणताच नव्हता सर. पत्नी मयुरी खरं तर जीवनाला कालाटणे देऊन गेली. लव्ह मॅरेज होतं काय अरेंज मॅरेज? आणि कशी वहिनी म्हणजे मॅडम तुमच्या आजही खंबीरपणे पाठीशी आहेत? खरं तर माझी पत्नी ही एका पोलीस ऑफिसरची मुलगी आहे आणि मी जिथे राहायचो तिथून थोड्याशाच अंतरावर त्या राहायच्यात. त्यामुळे मी त्यांना एकदा असं विचारलं की तुमचं लग्न झालं आहे का? तर तिने सांगितलं की माझं लग्नासाठी आता बोलणी चालू आहेत,
तर मी त्यांना खूप मोठी डेअरिंग करून सांगितलं की माझंसुद्धा लग्न व्हायचं आहे. त्यावेळी त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की माझ्या घरी तुम्ही विचारा, घरचे जर हो बोलले तर मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. आणि मग सर शेवटी सासरे माझे पोलीस असल्यामुळे थोडीशी मनात भीती होती, पण आपण चुकीचं काही करत नाहीत, आपण निर्व्यसनी आहोत, आपण आज चांगलं कमवतोय, ह्या सगळ्याची मला जाण असल्यामुळे मी त्यांना बिनधास्त डेअरिंग करून विचारलं आणि त्यांनीसुद्धा मला माझी चौकशी केल्यानंतर होकार दिला. 100% बिल्डर म्हणून काम करत असताना डोंबिवलीमध्ये हा मोठा परिचय तुमचा आहे. डोंबिवलीचे तिथले आमदार, विशेषतः कोकणातले आता सध्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्याशी कशी काय ओळख झाली आणि त्यांच्यावर तुमचे चांगले संबंध आहेत, काय सांगाल? रवींद्रदादा चव्हाण आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तसेच महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. दादांनी मला माझ्या अगदी सुखदुःखाच्या काळात कायमच साथ दिलेली आहे. दादांचे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. ज्या वेळी मला अडीअडचणी आल्या आणि त्यावेळी मी दादांकडे गेल्यानंतर त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी दादांनी मला मदत केली. डोंबिवलीतील देव माणूस म्हणून परिचित आहेत? डोंबिवलीतील देव माणूस म्हणलं तर रवींद्र चव्हाण. कसे संबंध आहेत तुमचे आणि त्यांचे? माझे आणि दादाचे खूप जवळचे संबंध आहेत. ज्यावेळी मला दादांची गरज लागते त्यावेळी मी कोणालाही न विचारता, कोणी मध्यस्थी लागण्याची गरजसुद्धा नाही, मी डायरेक्ट दादांकडे जाऊ शकतो. सुनीलजी, वाढदिवस साजरा होतोय आज तुमचा 11 एप्रिलला. राजकारणामध्ये येण्याचा विचार आहे? जर संधी मिळाली वैभववाडीतून जिल्हा परिषद लढवण्याची किंवा राजकारणाची, काय विचार असतील तुमचे? सर, राजकारणाचं बोलाल तर मी एक प्युअर सेवक आहे. आज मी जे काय करतो ते तुम्ही बघत आहात. आज जनतेची सेवा करणं हा मला एक छंद आहे. त्यामुळे समाजसेवा मला मनाला भावलेली आणि ते मी आयुष्यभर समाजसेवा करत राहणार. राजकारणाचं जर तुम्ही बोलाल की जिल्हा परिषदेसाठी मला संधी भेटली तर खरं तर लोकांचं सुद्धा म्हणणं आहे की मी राजकारणात यावं आणि हे येतं इलेक्शन लढवावं. तसं त्या वेळेला मी तुम्हाला सांगेन. काय म्हणा, रवींद्र चव्हाणांचे संबंध चांगले आहेत, होल्ड आहे त्यांचा राजकारणावर, विशेषतः पालकमंत्री आहेत सिंधुदुर्ग, नारायण राणेंशी पण तुमचे संबंध चांगले आहेत. अशा वेळी भाजपने ऑफर दिली, सुनीलजी लढा म्हणून, उडी मारा? रवींद्रदादांचा जो शब्द आहे तो माझ्यासाठी अंतिम शब्द आहे. त्यांनी मला सांगितलं लढ, तर मी 100% लढणार. त्यांचा आदेश हा माझ्यासाठी आदेश आहे. सुनीलजी, हे सगळं करत असताना राजकारणामध्ये बऱ्याच जणांची प्रबळ इच्छा असते, पण जे लोक राजकारणामध्ये आले की निवडून आल्यानंतर समाजकारण विसरतात. तुम्हाला नेमकं काय अपेक्षित आहे भविष्यात? तुम्ही जर राजकारणामध्ये उडी घेतली आणि जनतेची जर सेवा करण्याची संधी मिळाली, कसं डेव्हलप करणार आहात वैभववाडी तुमचं? सर, मला जनतेची सेवा करायचा जर का चान्स भेटला तर ज्या पद्धतीने मी आत्ता समाजसेवा करतोय त्याच्या कितीतरी पटीने मी समाजसेवा अजून करू शकतो. कारण मला लोकांना आज गावच्या ठिकाणी मला चांगले चांगले हॉस्पिटल तयार करायचे आहेत. गावचे प्रत्येक रस्ते मला चांगले करायचे आहेत. आजही आपल्या वैभववाडी तालुक्यात जेवढे रस्ते होत आहेत त्याची मी ज्या वेळी गावी येतो त्यावेळी पाहणी करत असतो. तर मला प्रथम गावचा विकास करायचा आहे, तालुक्याचा विकास करायचा आहे आणि आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा आहे. गावच्या विकासासंदर्भात बोलायला गेलं, तालुक्याच्या विकासासंदर्भात बोलायला गेलं तर मुळात प्रत्येक माणसाला वीज, पाणी आणि रस्ते हे मुळात चांगले पाहिजेत. आज रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून आज दादा आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, त्यामुळे रस्त्याची व्यवस्था जी दुरावस्था झालेली होती ती आज चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. तर त्या ठिकाणी मलासुद्धा रस्ते, वीज आणि पाणी ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि आरोग्याची व्यवस्था आहे ती मला सुधारायची आहे. काय वाटतं, वैभववाडी हा एक मागासलेला जिल्हा म्हणून सगळीकडे ते बघितला जातो. आता वैभववाडी डेव्हलप होते. कोल्हापूरला जोडणारा नाळ म्हणजे वैभववाडी. खरं तर वैभववाडी डेव्हलप झाली पाहिजे, म्हणावी तशी डेव्हलप
झालेलं नाही. काय स्वप्न आहे तुमचं वैभववाडी द नंबर 1 बनण्यासाठी, आणि तुमच्या मनात काय संकल्पना आहे वैभववाडी डेव्हलप झाली पाहिजे अशी? वैभववाडी डेव्हलप होण्यासाठी सर प्रथम मी एक सांगेन की तालुक्यातली मुलं जी आज शिक्षण झालं की पहिल्यांदा मुंबईला पळतात, ते जातात, ते नोकरीसाठी जातात. तर आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात त्यांना एक व्यावसायिक कार्यशाळा निर्माण केली पाहिजे. त्यांना आपल्याच इथे एक व्यवसाय काहीतरी करता येईल आणि त्यातूनच त्यांना जे मुंबईला भेटणार नाही ते या ठिकाणी भेटेल अशी सोय त्यांची या ठिकाणी झाली पाहिजे. त्यामुळे व्यावसायिक कार्यशाळा निर्माण करणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे वैभववाडीमध्ये एखादं चांगलं हॉस्पिटल होणं गरजेचं आहे. वैभववाडीमध्ये चांगले एखादं कॉलेज होणं गरजेचं आहे. वैभववाडीमध्ये कोल्हापूर आणि वैभववाडीला जोडणारा जो घाट रस्ता आहे, त्यानंतर घाटानंतर जो गगनबावडा कोल्हापूर रस्ता होतो, हा जो रस्ता आहे हा होणं खूप महत्त्वाचं आहे. आज करूळ घाट आणि भुईवडा घाट हा एक निसर्गरम्य असलेला घाट आहे. बरेचसे पर्यटक त्या ठिकाणी पावसाळ्यात येत असतात. तर त्या ठिकाणी पर्यटकांसाठी एक चांगली सोय त्या ठिकाणी करता आली पाहिजे. ज्या ठिकाणी आज भुईवडा आणि करूळ घाटात कोणाचंच लक्ष नाही आहे, तर त्या ठिकाणी पर्यटकांच्या दृष्टीने एक पर्यटन म्हणून जर का आपला तालुका प्रसिद्ध झाला तर त्या ठिकाणी तालुक्याला आपला महसूलसुद्धा जास्त भेटू शकतो. सुंदर संकल्पना आहे. म्हणजे डेव्हलपमेंट, आपल्या गावाचं नक्कीच. डेव्हलपमेंट काय झाले नक्कीच, पाहिजे हे नक्कीच. तुम्ही मांडलंय. तुम्ही म्हटलं की रवींद्र चव्हाणांशी तुमचे संबंध आहेत, भाजपच्या नेत्यांशी संबंध आहेत, मध्ये नारायणराव राणे असतील, निलेश राणे असतील, नितेशजी राणे असतील, राजन तेली असतील, सगळे अन्य पक्षाशी लोकांशी तुमचे संबंध कोणाकोणाशी आहेत आणि ते कसे संबंध आहेत? माझ्या सर्वच पक्षांचे नेते आहेत, त्यांच्याशी सगळ्यांचे संबंध चांगले आहेत. तुम्हाला नावं सांगायचं असेल तर अगदी संदेश पारकर असतील, वैभव नाईक असतील, सुशांत नाईक असतील, सगळे माझे जवळचे माणसं आहेत. जीजी उपरकर असतील, आपले माझे सगळ्यांचे जवळचे संबंध आहेत. सुनीलजी, खरं तर हा वाढदिवस साजरा होत असताना तुम्हाला अनेकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तुमच्या पाठीशी उभा राहणारा काही मित्र परिवार मी बघितला. मगाशी मी तुमच्या घरी बसलो, चहा पित होतो, त्यावेळी एक श्रीधर मला म्हणाला की तुमच्यासोबत असणारा तो एक तुमचा मित्र आहे, तो तुमचा बालमित्र होता. असं मला त्याने सांगितलं की तुम्ही जेव्हा येता मुंबईवरून बंगल्यावर तेव्हा तो तुमची पाठ सोडत नाही. तुम्ही येता तेव्हा तो तुमच्यासोबत असतो. जे तुम्ही खाता, तुमच्या ताटात जो मासा असतो तोच त्याच्या ताटामध्ये असतो, तुम्ही जे नाश्ता करता तोच असतो. काय एवढी मैत्री आहे, काय सांगाल? तो मला एक आगळा वेगळा मित्र वाटला आणि तुमचा खास मित्र वाटला. काय सांगाल त्या मित्राविषयी? सर, तो मित्र जो तुम्ही बोलताय तो माझा मित्र अपंग आहे. त्याला डोळ्याने दिसत नाही, परंतु तो जरी अपंग असला पण त्याने शाळेत असताना दिलेली मला साथ. शाळेत असताना सर तो त्याचा टिफिन मला शेअर करायचा. तो 1 ग्लास दूध घेऊन यायचा शाळेत असताना, त्यावेळी त्याच्या ग्लासातला अर्धा ग्लास दूध तो मला द्यायचा. त्यामुळे ज्यावेळी मी मुंबईवरून गावाला येतो त्यावेळी तो अगदी सकाळपासून ते रात्री मी झोपेपर्यंत माझ्यासोबत असतो. त्यामुळे आमची जी मैत्री आहे ती आज मी मोठा झालो आणि तो छोटा आहे म्हणून अशी तुटणारी आमची मैत्री नाही आहे. आमची मैत्री खूप घट्ट मैत्री आहे. सर्वतोपरी मदत करता? नक्कीच. ज्यावेळी त्याला गरज लागेल, ज्यावेळी मला वाटतं की त्याला गरज आहे, त्यावेळी मी त्याला मदत करत असतो. सुदामा आणि श्रीकृष्णाची आठवण झाली ती मैत्री बघून. शेवटच्या टप्प्यामध्ये येत असताना काही 2 प्रश्न फक्त. हे सगळं करत असताना तुम्ही वर्षभरामध्ये जेव्हा मुंबईला असता, गावची आठवण तुम्हाला सातत्याने कशी येत असते, आणि जेव्हा गावची आठवण असते तेव्हा तुमचा कल इकडे येण्याकडे कसा असतो? आणि मित्रपरिवार, जरी तुम्ही आज मोठे झालात तरी त्या मित्रपरिवारांना, शिक्षकांना भेटण्यासाठी तुम्ही येता का आणि त्यांच्याबरोबर कसे संवाद साधत असता? सर, मला रात्री 2 वाजता जरी झोपेत आठवलं की मला गावची आठवण येते तरी मी 2 वाजता निघून गावी येतो. गाडी करून निघता? हो, गाडी घेऊन. मी आणि माझा ड्रायव्हर आम्ही दोघंच गाडी घेऊन निघतो. आणि या ठिकाणी आल्यानंतर ज्या दिवशी मी गावी, दुपारी येऊ दे, पहाटे येऊ दे किंवा रात्री येऊ देत, माझे गावचे सगळे मित्र मला भेटायला येतात. मी 15 दिवसांनी आलो, 8 दिवसांनी आलो किंवा महिना 2 महिन्याने आलो तरी ते मला भेटायला येत असतात. त्यामुळे गावच्या मित्रांना भेटल्यानंतर जो काय आनंद आहे तो सर आनंद खूप वेगळाच असतो.
त्यामुळे गावी आल्यानंतर प्रत्येक सीझनला, आता आंब्याचा सीझन आला तर आंबे खायला जाणं, किंवा काजूचा सीझन आहे तर काजूच्या बागेत जाणं, असे आम्ही सगळे एकत्र मित्रच जात असतो. जुनेशन पुन्हा एन्जॉय करता, मासे पकडणं, नक्कीच, मौज मजा सर. करणे, हे एन्जॉय करता का? हो, मी पावसाळ्यात मिरग जो असतो आपला, चढणीचे मासे, ते चढणीचे मासे खास खायला मी मुंबईवरून गावाला येत असतो. स्वतः मासे पकडतो मी. सुनीलजी, खरं तर अनेक विषयावर तुम्ही तुमचे अनेक पैलू उलगडले. भविष्यामध्ये तुम्हाला कोकणामध्ये येऊन गावी राहण्याची संधी आली, मनामध्ये विचार आला, काय संकल्पना आहे तुमची? पुन्हा येऊन बॅक टू रिसेट झालेला माणूस आहे आणि मला इथूनच सगळा व्यवसाय, हे संकल्पना आहेत का? सर, गावी येऊन माझी संकल्पना ही आहे की मगाशी सांगितल्याप्रमाणे गावामध्ये प्रत्येकाला शिक्षणापासून कोणी वंचित राहिला नाही पाहिजे, हा माझा मूळ मुद्दा आहे. कारण देशाचा सुजाण नागरिक हा शाळेतूनच घडत असतो. त्यामुळे प्रत्येकाला शिक्षण हे वेळेवर आणि चांगल्या प्रकारचं मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे त्याच विद्यार्थ्याला पुढे नोकरीसाठी कुठे वनवन भटकता येऊ नये म्हणून व्यावसायिक शिक्षण देणं खूप गरजेचं आहे. ते व्यावसायिक कार्यशाळा चालू करणे हे माझं एक खूप मोठा उद्देश आहे. आणि व्यावसायिक कार्यशाळा चालू करत असताना सुद्धा आपल्या इथे आपल्याच गावातील लोकांना, आपल्याच तालुक्यातील, जिल्ह्यातील मुलांना कसं काम भेटेल, त्यांच्या हाताला कसं काम भेटेल, ते कसा व्यवसाय करू शकतील, त्यासाठी व्यवसायाचे वेगवेगळे मार्ग या ठिकाणी सुरू करण्याचा माझा विचार आहे. तुमची मुलाखत थेट योग बघतात, एक युवा आयडॉल म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. आज कोकणातील युवक जे आहेत शिक्षण घेत आहेत, खरं तर कोकणामध्ये जमिनी आहेत, त्याच्यातून शेती घेतली पाहिजे, बागायती झाली पाहिजे. आंबा आहे, काजू आहे ना, अनेक शेती तुम्ही करून मोठे होऊ शकता. काही युवक मुंबईला जातात, परंतु व्यसनाधीनतेकडे वळतात, अपयश येतं आणि नैराश्यपोटी ते कुठेतरी बॅकफूटवर जाताना पाहायला मिळतात. युवकांना या निमित्ताने काय सांगू शकाल? जो संदेश अपेक्षित आहे तुमच्याकडून, काय नेमकं सांगू शकाल युवकांना? मी युवकांना सांगेन, जोपर्यंत मनगटात आपल्या ताकद आहे आणि जोपर्यंत डोक्यामध्ये बुद्धी आहे, तोपर्यंत तुम्ही हतबल होऊ नका, शिक्षणापासून वंचित राहू नका आणि जास्तीत जास्त व्यवसायाकडे कसं वळता येईल, व्यवसाय कसा करता येईल आणि नोकरी करून फक्त 2 हातांना रोजगार मिळण्यापेक्षा व्यवसाय करून 4 हातांना कसा रोजगार देता येईल याचा विचार करायला पाहिजे आजच्या तरुण पिढीने. सेकंडला प्रश्न, हे सगळे तुम्ही करत असताना मुंबई असेल किंवा गावासाठी शिक्षणासाठी जी मुलं आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सामाजिक उपक्रम राबवता, शैक्षणिक उपक्रम काय राबवता आणि मदतीसाठी जे उपक्रम आहेत, काय काय वर्षभरामध्ये तुम्ही उपक्रम राबवत असता? मी बऱ्याचशा शाळांमध्ये मुलांना गणवेश वाटप करत असतो. बऱ्याचशा शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटत असतो, मोफत रेनकोट, मोफत छत्री वाटप करत असतो. त्याचप्रमाणे ज्या मुलांना शाळेची फी भरता येत नाही, त्यामुळे तो मुलगा किंवा ती विद्यार्थिनी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून त्यांचा पूर्ण खर्च मी त्या ठिकाणी करत असतो. सर, शेवटचा प्रश्न, आज वाढदिवस साजरा होतोय आणि अशावेळी संकल्प महत्त्वाचा असतो जीवनामध्ये. काय संकल्प केलेला आहात आणि त्याच अनुसरून ज्या लोकांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्यात त्यांना कशा पद्धतीने धन्यवाद देणार आहात, वाढदिवसाला शुभेच्छा दिलेल्या लोकांना? खरंच ज्या ज्या लोकांनी मला माझ्या वेळोवेळी मदत केली, ज्या ज्या लोकांनी मला शुभ आशीर्वाद दिले, ज्या ज्या लोकांचा मला पाठिंबा आहे, त्यांच्यामुळे मी आज या ठिकाणी येऊन पोचलो आहे. त्यांच्यामुळे मी या ठिकाणी आज एवढा मोठा माझा वाढदिवस साजरा करतो आहे. तर त्या लोकांचे मी खरंच खूप आभार मानतो. आणि संकल्प म्हटला तर सर, मला माझ्या गावी माझा कोकण परिसर, माझा वैभववाडी तालुका एक सुजलाम सुफलाम करण्याचं ध्येय माझं आहे. त्यामुळे माझी जी समाजसेवा आहे ती मी अशीच अखंड अविरत चालू ठेवणार आहे. धन्यवाद सुनीलजी, खूप खूप धन्यवाद आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल. आपल्यासोबत होते सुनील सदानंद नारकर. भुईबावडा, वैभववाडी सारख्या एका ग्रामीण भागामध्ये गरीब कुटुंबामध्ये जन्मलेलं हे व्यक्तिमत्व अतिशय कठीण परिस्थितीमध्ये न डगमगता
माध्यमिक शिक्षण त्यांनी भुईबावडामध्ये घेतलं. 12वी झाल्यानंतर ते मुंबईला गेले. 1800 रुपया पगारावर त्याने नोकरी केली. परंतु नोकरी आणि शिक्षण पूर्ण करता करता 2015मध्ये त्यांनी बिल्डर क्षेत्रात पदार्पण केलं आणि अवघ्या 7 वर्षामध्ये डोंबिवलीतले एक मोठे बिल्डर म्हणून त्यांची प्रचिती आज आहे. न डगमगता धीर गंभीर असं हे व्यक्तिमत्व सुनील नारकर यांनी केवळ स्वतःचं डेव्हलपमेंट केलं नाही, तर ज्या गरिबीमध्ये ते शिकले त्या गरिबीतून वर येत गरीब मुलांना मदत करण्याचं काम त्यांनी चालू ठेवलेलं. आज त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना अनेक संकल्प त्याने या निमित्ताने केले. निश्चितच कोकण 7 लाईव्हच्या वतीने त्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने मी खूप खूप धन्यवाद देतो आणि मी इथेच थांबतो. तुम्ही बघत राहा फक्त कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.